ऐकलात ना आवाज? एकदम जबरदस्त असा कुरकुरीत. बरेच जण घरी केळी चिप्स करायचे म्हणलं की घाबरतात, कारण ते थोड्या वेळाने मऊ पडतात, टिकत नाहीत किंवा बाहेरच्या प्रमाणे होत नाहीत. तर आपण आपल्या लॉंग व्हिडिओमध्ये अशा सगळ्या टिप्स दिलेल्या आहेत, ज्यामुळे आपलं घरचं केळी चिप्स अगदी कुरकुरीत होणार आणि 10 ते 15 दिवस छान असं टिकणार. मुलांच्या खाऊच्या डब्यासाठी म्हणा, तुमच्या लहान भुकेसाठी म्हणा, ही चिप्स एकदा करून नक्कीच बघा. एकदा केली ना तर तुम्ही नेहमी कराल याची खात्री मी देते. अशाच रेसिपीजसाठी ग्रे किचनला नक्की फॉलो करा.